नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय ट्रिगोनॉमेट्री. ठीक आहे, तर आपण क्वेश्चन नंबर 17 पाहत आहोत. अमेजिंग काय प्रूव्ह मेथड्स आहेत. ओके, आणि सिंपल आपण काय करतोय, फॉर्म्युले यूज करून काय करतोय, प्रूव्ह करतोय. ठीक आहे, तर आता जो नेक्स्ट क्वेश्चन आपला आहे 9 नंबरचा, तर क्वेश्चन आहे कॉट थीटा डिवाइड कोसेक थीटा मायनस 1 इज इक्वल टू आपल्याला काय दाखवले, कोसेक थीटा प्लस 1 आणि डिवाइड कॉट थीटा. ओके, म्हणजे जे क्वेश्चन जो पाठीमागचा जो होता 9 म्हणजे 8 नंबरचा क्वेश्चन सेम तसाच आहे का. तुम्ही आयडेंटिटी पण प्रूव्ह करू शकता किंवा इथं रॅशनलायझेशन पण तुम्ही यूज करता. ठीक आहे, तर आता इथं मी मेथड काय करणार आहे, सेकंड यूज करणार आहोत. रॅशनलायझेशन करून आपण काय करूया, प्रूव्ह करूया. तर आपल्याला दिले LHS साइड घेऊया. ठीक आहे, तर 9 नंबरचं काय LHS साइड इज इक्वल टू काय दिले आपल्याला, यस कॉट थीटा आणि डिवाइड काय दिले तुम्हाला कोसेक थीटा आणि मायनस काय दिले 1 आणि इज इक्वल टू प्रूव्ह काय करायचं आपल्याला, कोसेक थीटा प्लस 1 डिवाइड कॉट थीटा. ठीक आहे, आता मी इथं काय यूज करतो लक्षात घ्या, रॅशनलायझेशन करतो. ठीक आहे, म्हणजे काय येणार कोसेक थीटा मायनस 1 मल्टिपल काय येईल तुमचं, कोसेक थीटा आणि काय येणार प्लस 1 आणि डिवाइड मध्ये काय येईल तुमचं कोसेक थीटा आणि मायनस काय येणार 1 येणार का. यस, ओके. मग आता वरची जी टर्म आहे आपली काही आहे तशीच येईल, कॉट थीटा आणि काही इथं थोडक्यात 1 प्लस कोसेक थीटा असं लिहिलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, आणि डिवाइड मध्ये आता ह्याचा काय येईल, एक प्लस टर्म आहे आणि एक काय आहे, यस निगेटिव्ह आहे, ते प्लस पाहिजे. ठीक आहे, एक प्लस आहे आणि एक निगेटिव्ह असेल तर काय असतं, ए मायनस बी आणि ए प्लस बी असं असेल तर आपण काय म्हणतो, ए स्क्वेअर मायनस काय म्हणतो, बी स्क्वेअर म्हणतो. म्हणजे ह्याचा स्क्वेअर येईल माझा, मग काय येईल इथं कोसेक स्क्वेअर थीटा आणि मायनस काय येणार 1चा स्क्वेअर 1 येईल का. ओके, मग आता कॉट थीटा ही टर्म मी काय करतो आहे तशीच ठेवतो आणि 1 प्लस काय येणार तुमचं कोसेक थीटा. ठीक आहे, यस, ओके. मग आता ही आयडेंटिटी कोसेक स्क्वेअर थीटा मायनस 1 म्हणजेच काय असते, किंवा 1 प्लस आपण काय म्हणतो कॉट स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय असतो कोसेक स्क्वेअर थीटा. मग देअरफॉर कॉट स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय तुमचं कोसेक स्क्वेअर थीटा आणि काय येणार मायनस 1 येईल का. ओके, म्हणजे ह्या टर्मच्या जागेवर मी काय करणार आता कोसेक स्क्वेअर थीटा मायनस 1च्या जागेवर काय करणार कॉट स्क्वेअर थीटा मी यूज करणार. ह्यातला एक कॉट काय होईल कॅन्सल वर, एक टर्म काय राहील वरती काय राहील 1 प्लस कोसेक थीटा आणि डिवाइड काय राहील तुमचं कॉट थीटा राहील. टर्म आली का आपली, तर आली, म्हणजे दिस इज इक्वल टू RHS. ओके, तर असं एक सिंपल आणि इजी आपण काय केलं, सोल्युशन फाइंड केलं. ओके, आणि सिंपल फॉर्म्युला आहेत ना, ह्याच्यामध्ये काय अवघड आहे का मला सांगा बरं. हे सिंपल फॉर्म्युला आपल्याला 10 मध्ये पण झालेत ना. यस, ओके, चला नोट डाऊन करून घ्या आणि नंतर क्वेश्चन नंबर आपण 10 सॉल्व्ह करणार आहोत. ओके, राईट, चला. झालं सगळ्यांचं, चला नोट डाऊन करून झालं ना. यस, ओके, आणि RHS आपण प्रूव्ह केलेले. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, जो क्वेश्चन नंबर जो 10 आहे तो आपण सॉल्व्ह करणार. ओके, तर 10 क्वेश्चन नंबर आपल्याला काय दिला आहे, सेक ए प्लस कॉस ए इंटू सेक ए मायनस काय दिला कॉस ए इज इक्वल टू प्रूव्ह करायचे टॅन स्क्वेअर ए प्लस साइन स्क्वेअर ए प्रूव्ह करायचे. मग LHS इज इक्वल टू घेतो मी, काय येणार आहे सेक ए, त्यानंतर प्लस काय येणार तुमचं कॉस ए. ठीक आहे, त्याच्यानंतर काय येईल तुमचं सेक ए आणि मायनस काय येणार कॉस ए. ओके, मग तुम्हाला माहिती आहे वी हॅव सेम दिसते, सेक ए प्लस कॉस ए आणि मायनस काय कॉस ए. मग देअरफॉर वी नो दॅट, असं म्हणतो वी नो दॅट. ओके, जर ए प्लस बी असं असेल आणि ए मायनस बी असेल तर लिहिताना आपण काय लिहितो, ए स्क्वेअर मायनस काय लिहितो बी स्क्वेअर लिहितो का. येस, ओके. मग आता सेकचा माझा काय म्हणणार, स्क्वेअर येईल का, सेक स्क्वेअर ए आणि मायनस काय म्हणणार तुम्ही कॉस स्क्वेअर काय म्हणणार ए म्हणणार. ओके, मग आता सेक स्क्वेअर ए म्हणजे नेमकं काय असतं, ते पण माहीत पाहिजे. बट असं लिहितो मी, बट सेक ए ह्याचा अर्थ काय, सेक ए इज इक्वल टू 1 आपण काय लिहू शकतो मी कॉस ए लिहू शकतो का. येस, ओके. पण आता काय स्क्वेअर आहे, मग ह्याचा पण काय करायला लागेल मला, स्क्वेअर करायला लागेल. म्हणजेच काय येईल 1 आपण काय येणार कॉस स्क्वेअर ए आणि मायनस काय येईल तुमचं कॉस स्क्वेअर काय येईल ए आणि ह्याला डिवाइड करणार 1. आता मी काय करतो, छेद समान करतो म्हणजे काय करतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. म्हणजेच काय येईल 1 मायनस ह्याला काय येणार कॉस रेस टू काय येईल 4 येईल आणि डिवाइड काय येणार तुमचं कॉस स्क्वेअर ए येईल का. ओके, आता ही टर्म लिहिताना मी कशी लिहितोय पहा, 1 मायनस काय लिहितो कॉस स्क्वेअर ए आणि ह्या ब्रॅकेटचा काय करतो मी स्क्वेअर करतो आणि डिवाइड करणार तुमचं कॉस स्क्वेअर ए, बरोबर का. मग आता हा 1चा 1च स्क्वेअर असतो. ओके, मग देअरफॉर असं म्हणतो वी हॅव किंवा वी नो दॅट फॉर्म्युला. आता एक महत्वाचा आहे, वी नो दॅट काय असतं, तर 1चा स्क्वेअर 1 मायनस काय असतो किंवा थोडक्यात काय म्हणतो आपण ए मायनस बी, हे काय नाही, आणि स्क्वेअर असेल तर आपण काय लिहितो ए स्क्वेअर मायनस काय लिहितो 2 टाइम्स ए बी आणि प्लस काय लिहितो बी स्क्वेअर लिहितो. ओके, आता जर ए प्लस बी आणि दुसरा एक फॉर्म्युला तुम्हाला ए मायनस बी असं असले काय लिहितो ए स्क्वेअर मायनस काय लिहितो बी स्क्वेअर. ठीक आहे, आता वरचा काय फॉर्म्युला यूज होणार नाही आहे, पण हा मात्र होईल. म्हणजे हे जे 2 फॅक्टर येतील का, येतील. ओके, मग आता हे जे 2 फॅक्टर काय येतील, एक प्लस आणि काय येणार एक मायनस येईल. ओके, ह्याच्याप्रमाणे. ठीक आहे, म्हणजे इज इक्वल टू मी असं लिहितो 1 प्लस कॉस ए आणि कॉस स्क्वेअर ए, कॉस स्क्वेअर ए, कारण रेस टू काय येतं 4 आहे त्याचा स्क्वेअर केला मी.
1 प्लस कॉस स्क्वेअर ए आणि 1 मायनस काय येणार तुमचं कॉस स्क्वेअर ए येईल आणि ह्याला डिवाइडमध्ये काय येईल तुमचं कॉस स्क्वेअर काय येईल ए येईल. ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे आयडेंटिटी साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू काय असतं 1 असतं. मग 1 मायनस कॉस स्क्वेअर ए इज इक्वल टू काय येईल साइन स्क्वेअर येईल. ओके म्हणजे इथे तुम्ही साइन स्क्वेअर ए आणि इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस स्क्वेअर ए आणि डिवाइडमध्ये टर्म काय येणार तुमची कॉस स्क्वेअर ए. बरोबर का. ठीक आहे. मग आता साइन स्क्वेअर ए ना काय करतो मल्टिपल करतो म्हणजेच काय येईल मग साइन स्क्वेअर ए कारण आपल्याला प्रूव्ह करायचे टॅन स्क्वेअर ए प्लस पाहिजे मिडलला साइन. ओके म्हणजे ह्याला काय करायला लागेल आपल्याला मल्टिपल करायला लागेल. मग साइन स्क्वेअर ए प्लस काय येणार तुमचं साइन स्क्वेअर ए इंटू काय येणार तुमचं कॉस स्क्वेअर ए आणि ह्याला डिवाइड पण काय येणार तुमचं कॉस स्क्वेअर ए आणि ह्याला पण डिवाइड काय येणार तुमचं कॉस स्क्वेअर ए येईल. बरोबर का. येस. ओके. मग आता ह्याच्यामध्ये काय येईल साइन स्क्वेअर ए अपॉन कॉस स्क्वेअर ए म्हणजेच काय असतं टॅन स्क्वेअर ए. ओके प्लस ह्यातला कॉस स्क्वेअर ए कॅन्सल होईल आणि फक्त काय राहील तुमचा साइन स्क्वेअर ए राहील का. येस. ओके ही टर्म काय होणार गेट कॅन्सल आणि झालं आपलं प्रूव्ह दिस इज द RHS. ओके आलं का लक्षात. चला नोट डाऊन करून घ्या. क्विकमध्ये एकदम सिंपल आणि काय येईल आपण इजीमध्ये सोल्युशन फाइंड केलं. ओके आलं का लक्षात सगळ्यांच्या. कुणाला काही शंका आहेत का. येस. ओके चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. क्वेश्चन नंबर आपण आता लास्ट पाहणार आहोत. क्वेश्चन नंबर आपल्याला 11 दिलाय 1 प्लस 3 कोसेक स्क्वेअर थिटा इंटू काय दिले कॉट स्क्वेअर थिटा प्लस कॉट रेस टू 6 थिटा इज इक्वल टू कोसेक रेस टू 6 थिटा आपल्याला काय करायचं प्रूव्ह करायचंय. मग आता LHS इज इक्वल टू मी साईड घेतो काय घेतो तर 1 प्लस काय दिले 3 कोसेक स्क्वेअर थिटा त्यानंतर इंटू काय दिले तुम्हाला कॉट स्क्वेअर थिटा आणि प्लस केले दिले कॉट रेस टू 6 काय दिले थिटा दिलेले. बरोबर. येस. ओके. मग आता इज इक्वल टू 1 प्लस 3 कोसेक स्क्वेअर थिटा आता इंटू काय दिले तर कॉट स्क्वेअर थिटा आणि प्लस आता कॉटचं मी काय करतो कॉट स्क्वेअर काय करतो थिटा आणि ब्रॅकेटचा काय करतो इथं क्यूब करतो. ओके मग आता आपल्याला प्रूव्ह काय करायचे LHSला तर कोसेक काय करायचे रेस टू 6 थिटा काय करायचे प्रूव्ह करायचे. मग ह्या कॉट स्क्वेअरचं कन्वर्ट करायला लागेल आपल्याला कोसेकमध्ये. मग देअरफॉर मी इथं काय म्हणतो वी हॅव आपल्याला माहिती आहे आयडेंटिटी काय असते 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू काय असतं कोसेक स्क्वेअर काय असतं थिटा असतं. मग आता जिथं जिथं कॉट आहे तिथं मी काय करतो त्याचं कोसेकमध्ये काय करतो कन्वर्ट करतो. ओके म्हणजे काय आलं कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा मायनस काय आलं 1. मग म्हणजेच काय करणार आता मी व्हॅल्यू काय करणार कॉट स्क्वेअर थिटा जागेवर काय करणार पुट कोसेक स्क्वेअर थिटा मायनस 1 काय करणार पुट करणार म्हणजे 1 प्लस काय येईल 3 कोसेक स्क्वेअर काय येईल थिटा इंटू काय येईल तुमचं इन ब्रॅकेटमध्ये आता इन ब्रॅकेटमध्ये काय येईल कोसेक स्क्वेअर थिटा मायनस काय येणार 1 येईल. ओके त्यानंतर प्लस इथं सेम तसंच करणार मी काय येणार कोसेक स्क्वेअर थिटा मायनस 1 आणि ह्याचा काय येणार तुमचा क्यूब येणार. ओके आता आपल्याला काय करायला लागेल ही व्हॅल्यू काय करायला लागेल एक्सपांड करायला लागेल. ओके म्हणजेच काय करणार ए मायनस बी ब्रॅकेट क्यूब असेल तर आपण काय लिहितो काय लिहितो एचा क्यूब मायनस काय लिहितो 3 टाइम्स ए स्क्वेअर बी आणि प्लस काय लिहितो 3ab स्क्वेअर आणि मायनस मायनस काय येतं प्लस काय येतं बी क्यूब. ओके इथपर्यंत लक्षात आलं. तर ए मायनस बीचा क्यूब आपण काय घेतलाय तर ए क्यूब मायनस काय घेतले 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर प्लस काय घेतले बी क्यूब. सेम मी काय करणार ह्याचं सिम्प्लिफिकेशन करणार. ओके म्हणजे करणार 1 प्लस आता मी काय करतो हे ना काय करतो आत मल्टिपल करतो. ठीक आहे म्हणजेच काय येईल 3 कोसेक काय येईल त्याचा 4 चौथा घातांक येईल का. येस. ओके 3 कोसेक रेस टू थिटा आणि स्क्वेअर म्हणजे काय येईल 4 येईल. बरोबर आणि मायनस आत मल्टिपल केलं तर काय येईल 3 कोसेक स्क्वेअर थिटा येईल. बरोबर आता प्लस आता ह्याचं करा सेम तसंच ए क्यूब सेम तसंच म्हणजे ह्याचा करणार क्यूब म्हणजे काय येईल कोसेक रेस टू 6 थिटा येईल. ओके मायनस करणार 3a स्क्वेअर ह्याचा स्क्वेअर करायचा ह्याचा स्क्वेअर म्हणजे ऑलरेडी स्क्वेअर आहे परत त्याचा स्क्वेअर करायचा म्हणजे काय येईल कोसेक रेस टू 4 थिटा. ओके त्याच्यानंतर बी म्हणजेच काय असणार आहे 1 असणार आहे आणि प्लस 3 काय येणार तुमचा ए म्हणजे काय तुमचा कोसेक स्क्वेअर थिटा आणि बी म्हणजेच काय 1 आहे आणि हे काय येणार मायनस मायनस काय येणार प्लस आणि प्लस त्याच्यानंतर क्यूब आहे म्हणजेच काय येणार निगेटिव्ह काय येणार 1 येणार. ठीक आहे मग आता ह्याच्यामध्ये टर्म काय कॅन्सल होती का चेक करा ही 3 कॅन्सल होती. ओके प्लस मायनस ही पण काय होती प्लस मायनस काय होती कॅन्सल ही पण +1 आणि काय होती -1 गेट कॅन्सल. मग राहिलं फक्त काय तर कोसेक रेस टू काय राहिलं 6 काय राहिलं थिटा आणि इज इक्वल टू आलं का तर RHS आलं. झालं का नाही प्रूव्ह. ओके मग असं आपण काय केलं सिंपल तुम्हाला सोल्युशन मी काय केलं प्रोव्हाइड केलं का नाही एकदम इजी वेमध्ये सिंपल आपण फॉर्म्युले काय केलेत यूज केलेत. ओके मग आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की काय करायचं येस लाईक करायचं शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.